नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक पी गोळे, मराठा विद्याप्रसारक समाजाचे गुरुवर्य मामासाहेब दांडेकर कला भगवंतराव वाजे वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय सिन्नर ॲडव्हान्स अकाउंटिंग अँड टॅक्सेशन Mcom सेकंड सेमिस्टर थर्ड चॅप्टर फर्स्टला आपण सुरुवात केलेली आहे. यानंतर यामधील एक नवीन मुद्दा याला आपण सुरुवात करत आहोत. मागील लेक्चरमध्ये आपण डिफरन्स बिटवीन व्हेरिफिकेशन अँड व्हॅल्युएशन, डिफरन्स बिटवीन व्हेरिफिकेशन अँड व्हाउचिंग बघितलं आणि हा टॉपिक या ठिकाणी संपूर्ण संपवला. त्यानंतर नवीन टॉपिक आपला आहे ओव्हरव्ह्यू ऑफ स्टँडर्ड सेटिंग प्रोसेस. इंट्रोडक्शन. ऑडिटिंग इन्व्हॉल्व्स कलेक्शन अँड इव्हॅल्युएशन ऑफ एव्हिडन्स to determine and report whether information under audit complies with established criteria. Example, whether financial statement given a true and fair view. To ensure consistent, objective and reliable audit services, a large number of standards have been developed over a period of time. These are known as generally accepted standards of auditing. To conduct an audit effectively, the auditor should have a thorough understanding of these standards. For this purpose, he needs to study the professional pronouncements on auditing, which indicate the collective view of the profession on principles and techniques of auditing and their application in various auditing situations. Auditing standards, as the very name indicators, refer to standard of audit programs. They are the measure of quality for performance of auditing procedure and the objective to be attained by using the procedure followed. ऑडिट अंतर्गत जी काही माहिती आहे जी आपण यामध्ये डिटरमाइन करत असतो, या माहितीचे जे काही आर्थिक स्टेटमेंट आणि न्याय्य स्टेटमेंट जे असतात याची पूर्तता होते की नाही हे निर्धारित केले जातात आणि अहवाल देण्यासाठी संग्रह करून त्याचं मूल्यमापन यामध्ये केलं जातं. यामध्ये सातत्यपूर्ण, वस्तुनिष्ठ आणि विश्वासार्ह ऑडिट सेवा सुनिश्चित करण्यासाठी ठराविक कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे स्टँडर्ड आहे ते विकसित केले आहेत. सामान्य स्वीकृत मानके ऑडिटिंग, ज्याला आपण GAS जनरल ॲक्सेप्टेड स्टँडर्ड ऑडिटिंग म्हणून ओळखतो, ऑडिट प्रभावीपणे आयोजित करण्यासाठी लेखापरीक्षक जे आहेत या मानकांचं संपूर्ण माहिती त्यांना माहीत असणं आवश्यक आहे. या कारणांसाठी त्याला लेखापरीक्षणावरील व्यावसायिक घोषणांचा अभ्यास करणं आवश्यक आहे, जे ऑडिटिंगची तत्त्व आणि तंत्र, विविध ऑडिटिंग परिस्थितीत त्यांच्या वापरातील व्यवसायाचे एकत्रित दृष्टिकोन दर्शवतात. खूपच नाव दर्शवते म्हणून ऑडिटिंग मानके ऑडिट कामगिरीच्या मानकांना संदर्भित करतात. ते ऑडिट प्रक्रियेच्या कार्यप्रदर्शनाच्या गुणवत्तेचे उपाय आहेत आणि त्यानंतर कार्यपद्धतीचा उपयोग करून ते प्राप्त केले जाऊ शकतात. म्हणजे स्टँडर्ड ऑफ ऑडिटिंग जे आहे याचा अर्थ थोडासा तुम्हाला समजायला अगोदर थोडा अवघड वाटला असेल. पुन्हा एकदा सांगतो. ऑडिटिंग इन्व्हॉल्व्स कलेक्शन अँड इव्हॅल्युएशन ऑफ एव्हिडन्स टू डिटरमाइन अँड रिपोर्ट वेदर इन्फॉर्मेशन अंडर ऑडिट कंप्लाइज विथ इस्टॅब्लिश्ड क्रायटेरिया. ऑडिट जे आहे हे विशिष्ट कालावधीमध्ये विभिन्न प्रकारची माहिती जमा करून त्याचे जे काही निर्धारित अहवाल असतील हे या ठिकाणी आपल्याला रेफर करत असतं किंवा अहवाल देत असतं. यामध्ये मग फॉर एक्झाम्पल म्हटलं आहे की फायनान्शियल स्टेटमेंट हे ट्रू अँड फेअर आहे का. आता हे सर्व काम करत असताना ऑडिट जे आहे एक विशिष्ट प्रकारच्या स्टँडर्डनी काम करतं. हे स्टँडर्ड जे आहे याला आपण जनरल ॲक्सेप्टेड स्टँडर्ड ऑफ ऑडिटिंग असं आपण म्हणतो. आणि या स्टँडर्डच्या माध्यमातून जे काही ऑडिटर आहे या ऑडिटर या स्टँडर्डचा वापर करून विभिन्न प्रकारचे जे काही मानकं आहेत या मानकांचा विकास यामध्ये करतात
किंवा स्टँडर्ड ठरवतात. थोडक्यात स्टँडर्ड ऑफ ऑडिटिंग याचा अर्थ ऑडिटर ज्या प्रोसेसमधून काम करतो त्या संदर्भात बनवलेले नियम, की ज्याला आपण जनरल ॲक्सेप्टेड स्टँडर्ड ऑफ ऑडिटिंग असं आपण म्हणतो. म्हणजे हे जे नियम आहे हे GASच्या माध्यमातून ह्या नियमांचा या ठिकाणी अवलंब केला जातो आणि त्या माध्यमातून जी काही प्रोसेस आहे ही यामध्ये केली जाते. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट आपला आहे ओव्हरव्ह्यू ऑफ सेटिंग प्रोसेस. मानक सेटिंग जी प्रक्रिया जी आहे ऑडिटिंग ॲश्युरन्स स्टँडर्ड तयार करण्यासाठी पुढील प्रक्रिया अवलंबली जाते. म्हणजे जे काही आपण ऑडिटचं काम करण्यासाठी जनरल ॲक्सेप्टेड स्टँडर्ड ऑफ ऑडिटिंग जे नियम तयार करतो त्यासाठी जी प्रक्रिया अवलंबली जाते तिची माहिती यामध्ये आहे. ओव्हरव्ह्यू ऑफ स्टँडर्ड सेटिंग प्रोसेस. द फॉलोइंग प्रोसिजर इज ॲडॉप्टेड फॉर द फॉर्म्युलेशन ऑफ ऑडिटिंग अँड ॲश्युरन्स स्टँडर्ड. फर्स्ट आहे एरिया अँड प्रायोरिटी. द ऑडिटिंग अँड ॲश्युरन्स स्टँडर्ड बोर्ड, ज्याला आपण AASB म्हणतो, डिटरमाइन द बोर्ड एरिया in which the auditing and assurance standard need to be formulated and the priority in regard to their selection. यामध्ये जे काही कुठल्या क्षेत्र आणि प्राधान्य दिलं जातं, यामध्ये जे काही ऑडिटिंग ॲश्युरन्स बोर्ड जे आहे याच्या माध्यमातून विभिन्न प्रकारचे जे काही एरिया आहे ऑडिटिंगच्या या निर्धारित केल्या जातात. या माध्यमातून लेखापरीक्षण जे आहे या माध्यमातून जी मानकं आहे ही तयार केली जातात आणि यामध्ये जी प्रायोरिटी जी आहे ही फॉर्म्युलेट केली जाते की कुठल्या प्रकारचे जे काही नियम आहेत किंवा स्टँडर्ड आहे ते तयार केले जावेत. म्हणजे द ऑडिट अँड ॲश्युरन्स स्टँडर्ड बोर्ड डिटरमाइन द बोर्ड एरिया in which auditing and assurance standard need to be formulated and the priority of need to their selection. आपल्याला ऑडिटिंग अँड ॲश्युरन्स स्टँडर्ड बोर्डच्या माध्यमातून कुठल्या प्रकारचे ऑडिटिंग अँड ॲश्युरन्स स्टँडर्ड तयार करायचे आहे, त्याची निर्मिती करायची आहे, त्याचं सिलेक्शन कसं करायचं आहे हे AASB या ठिकाणी ठरवतं. सेकंड आहे स्टडी ग्रुप. इन द प्रिपरेशन AAS and AASB यामध्ये is assisted by study group constitute to consider specific subject. In the formation of study group, provision is made for participation of a cross section of member of the institute. यामध्ये जो काही स्टडी ग्रुप जो अभ्यास गट आहे हा AAS आणि AASB या माध्यमातून विशिष्ट विषयाकरता एक अभ्यास गट आहे हा तयार करून त्याचं सहाय्य घेतलं जातं. म्हणजे विशिष्ट प्रकारची माहिती जमा करण्यासाठी AAS म्हणजे ॲश्युरन्स अकाउंटिंग स्टँडर्ड आणि ऑडिटिंग ॲश्युरन्स स्टँडर्ड बोर्ड यांच्या ग्रुपच्या माध्यमातून जे काही विशिष्ट विषय आहे या विशिष्ट विषयाचा अभ्यास गटाद्वारे कुठला स्टँडर्ड तयार करायचं हे ठरवलं जातं. अभ्यास गट तयार करताना जे काही संस्थेचे सदस्य आहे या संस्थेच्या सदस्यांना देखील क्रॉस सेक्शनच्या माध्यमातून यामध्ये समाविष्ट करून घेतलं जातं. म्हणजे एक झाला कर्मचारी नेक्स्ट टाइम दुसरा, याला पण क्रॉस सेक्शन असं आपण म्हणतो. अल्टरनेट विभिन्न प्रकारचे जे मेंबर्स आहे इन्स्टिट्यूटचे त्या मेंबर्सला देखील याच्यामध्ये समाविष्ट करून घेतलं जातं. त्यानंतर तिसरी प्रोसेस आहे एक्सपोजर ड्राफ्ट. ऑन द बेसिस ऑफ द वर्क ऑफ द स्टडी ग्रुप, जो स्टडी ग्रुप जो काही अभ्यास करतो त्या माध्यमातून an exposure draft of the proposed AAS is prepared by the board and issued for comments by member of the institute. यामध्ये जो काही तुमचा एक्सपोर्टचा जो ड्राफ्ट जो आहे एक्सपोजर ड्राफ्ट तो यामध्ये तयार केला जातो. अभ्यास गटाचा जो काही अभ्यास आहे त्या आधारे प्रस्तावित जे AAS तुमचं जे बोर्ड आहे किंवा जो स्टडी ग्रुप बनवलेला आहे या माध्यमातून अभ्यास गटाच्या कार्याच्या आधारे प्रस्तावित AAS
IS एक्सपोजर ड्राफ्ट बोर्ड आणि संस्थेच्या सदस्यांच्या टिप्पणीसाठी यामध्ये जारी केले जातात. म्हणजे हे जे बोर्ड आहे एक ड्राफ्ट तयार करतं आणि इतर सदस्यांना देखील त्या विशिष्ट स्टँडर्ड जे तयार केलेले आहे ते अभ्यासासाठी त्यांच्यासमोर ठेवतं. त्यानंतर फायनल ड्राफ्ट अंतिम मसुदा यामध्ये तयार होतो. फोर्थ पॉईंट आहे, आफ्टर टेकिंग इन टू कन्सिडरेशन द कमिटी रिसिव्ड द ड्राफ्ट ऑफ द प्रपोज AAS इन finalized by the AASB and submitted to Council of the Institute. यानंतर याचा जो अंतिम मसुदा जो आहे हा यामध्ये तयार केला जातो. प्राप्त झालेल्या टिप्पण्या लक्षात घेऊन ऑडिटर प्रस्तावित AASच्या मसुदा AASBनं अंतिम केला जातो. म्हणजे अगोदर AAS जे आहे हे एक मसुदा तयार करतं आणि त्याला फायनलाइज करण्याचं काम AASB हे बोर्ड या ठिकाणी करतं. आणि त्यानंतर यामध्ये ऑडिटर जो प्रस्तावित जो मसुदा AASBनं अंतिम केला आहे तो संस्थेच्या समितीला सादर करतो. जी तुमची GAAS च्या माध्यमातून जी तुम्ही ऑडिटिंग ॲश्युरन्स स्टँडर्ड बोर्ड जे बनवलेलं आहे या बोर्डच्या समितीसमोर हा मसुदा ठेवला जातो. लास्ट वन आहे इश्यू. The Council of the Institute will consider the final draft of the proposed AAS and if necessary modify the same in the consultation with the AASB. The AAS is issued under the authority of the Council. संस्थेची जी परिषद आहे ही प्रस्तावित AASच्या अंतिम मसुद्यावर विचार करेल आणि आवश्यक असल्यास AASBशी सल्लामसलत करून त्यामध्ये काही बदल असेल तो बदल केले जातात. AAS परिषदेच्या अधिकाराखाली जे स्टँडर्ड आहे ते अशा प्रकारे जारी केले जातात. त्यानंतर पुढील मुद्दा आपला आहे ऑडिटिंग अँड ॲश्युरन्स स्टँडर्ड. यामध्ये माहिती आहे द ऑडिटिंग अँड ॲश्युरन्स स्टँडर्ड आर ॲप्लिकेबल वेदर अँड इंडिपेंडंट ऑडिट इज कॅरीड आउट दॅट इज इन द इंडिपेंडंट एक्झामिनेशन ऑफ फायनान्शियल इन्फॉर्मेशन ऑफ एनी एंटिटी. ऑडिटिंग आणि ॲश्युरन्स स्टँडर्ड जे आहे या माध्यमातून विभिन्न प्रकारची जी मानके आहेत ही लागू केली जातात, ज्याला आपण स्टँडर्ड असं आपण म्हणतो. जेव्हा स्वतंत्र ऑडिट केलं जातं त्या परिस्थितीमध्ये म्हणजे कोणत्याही घटकाची आर्थिक माहिती स्वतंत्र तपासणीस नफा देणारी असो नसो तिचा आकार किंवा कायदेशीर स्वरूप विचारात न घेता जेव्हा मत व्यक्त करण्याच्या दृष्टिकोनातून अशी परीक्षा या ठिकाणी घेतली जाते. म्हणून आपण म्हटलंय द ऑडिटिंग अँड ॲश्युरन्स स्टँडर्ड आर ॲप्लिकेबल वेदर इन अन इंडिपेंडंट ऑडिट इज कॅरीड आउट दॅट इज in the independent examination of financial information of any entity, whether profit oriented or not, and irrespective of its size or legal form, unless specified otherwise, when such examination is conducted with a view of expressing an opinion. त्यानंतर the auditing and assurance standard may also have application as appropriate to the other related function of auditor. यामध्ये लेखापरीक्षक जो आहे हा विभिन्न प्रकारची जी मानकं असतील हे इतर संबंधित कार्यांकरता योग्य तेवढे देखील जे अर्ज जे असतील हे देखील यामध्ये करू शकतात की याच्यामध्ये तुम्हाला काही चेंज वगैरे करायचं असेल याच्यासाठी. एनी लिमिटेशन ऑफ ऑन द ॲप्लिकेबिलिटी ऑफ स्पेसिफिक स्टँडर्ड इज मेड क्लिअर इन द इंट्रोडक्टरी पॅराग्राफ ऑफ कन्सर्न स्टँडर्ड. त्याचबरोबर विशिष्ट प्रमाणपत्राच्या लागूनुसार कोणत्याही मर्यादा संबंधित मानकाच्या प्रस्तावित परिषदेत स्पष्ट केली जाते. आणि वेगवेगळ्या जे काही प्रोफेशनल बॉडीज असतात यामध्ये जी डिफरंट जी काउन्सिल असते यांची जी काही प्रोनाउन्समेंट आहे ही प्रॅक्टिस आणि गाईडलाईनसाठी मेंबरसमोर ठेवली जाते. द प्रोनाउन्समेंट ऑफ ऑडिटिंग प्रॅक्टिसेस रिलेटेड टू नॉट ओनली टू फायनान्शियल बट ऑल्सो टू other types of audit, namely proprietary audit, internal audit, pre-review etc. म्हणजे यामध्ये जे काही प्रोप्रायटरी ऑडिट आहे, इंटरनल ऑडिट आहे, पेअर रिव्ह्यू आहे, यासाठी विभिन्न प्रकारच्या प्रोनाऊन्स करून जे तयार केलेले स्टँडर्ड जे आहे यांच्या प्रॅक्टिससाठी या जी कमिटी आहे या कमिटीच्या माध्यमातून ठेवले जातात. इन इंडिया द इन्स्टिट्यूट ऑफ चार्टर्ड अकाउंट ऑफ इंडिया हॅज बीन इश्यूइंग series of standard of AAS in independent financial audit.
भारतामध्ये जे काही इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ चार्टर्ड अकाउंट ऑफ इंडिया जी आहे, ही विभिन्न प्रकारचे जे स्टेटमेंट आहे अकाउंटिंग ॲश्युरन्स स्टँडर्ड बोर्ड संदर्भामध्ये फायनान्शियल ऑडिट संदर्भात ती त्या ठिकाणी ती घोषित करत असते. त्यानंतर बॅकग्राऊंड, याच्यासाठी काय बॅकग्राऊंड आहे, याच्या पाठीमागं नेमकं कोण कोण यामध्ये काम करतं याचाही आपण अभ्यास करणार आहोत. द इंटरनल फेडरेशन ऑफ अकाउंटंट्स, ज्याला आपण IFAC, द इंटरनल फेडरेशन ऑफ अकाउंटंट्स IFAC कम इन टू एक्झिस्टन्स इन 1977. यामध्ये भारतामध्ये इंटरनल फेडरेशन जे अकाउंटंट्स आहे IFAC कम इन टू एक्झिस्टन्स 1977 अँड कॉन्स्टिट्यूटेड इंटरनॅशनल ऑडिटिंग प्रॅक्टिस कमिटी IAPS टू फॉर्म्युलेट इंटरनॅशनल ऑडिटिंग गाईडलाईन. इंटरनॅशनल ऑडिटिंगच्या ज्या गाईडलाईन आहेत या IFAC आणि IAPC म्हणजे इंटरनल फेडरेशन ऑफ अकाउंटंट्स आणि IAPC म्हणजे इंटरनॅशनल ऑडिटिंग प्रोसेस कमिटी यांच्या माध्यमातून विभिन्न प्रकारच्या ज्या गाईडलाईन आहे या 1977 या ठिकाणी तयार केल्या गेल्या. These guidelines were later on covered into इंटरनॅशनल स्टँडर्ड ऑफ ऑडिटिंग, आणि या माध्यमातून इंटरनॅशनल स्टँडर्ड ऑफ ऑडिटिंग आहे यासाठी ह्या ज्या विभिन्न प्रकारच्या ज्या काही स्टँडर्ड्स आहेत त्या देखील या ठिकाणी खुल्या केल्या गेल्या. Considering the development in the field of auditing at international level, the need for issuing standard and guidance note in tandem with the international standard, but conforming to national laws, customs, uses and business environment was felt. यानुसार विभिन्न प्रकारचे जे काही आंतरराष्ट्रीय स्तरावरील मानक आहे आणि मार्गदर्शन नोट्स देण्याची जी गरज आहे, राष्ट्रीय कायद्यानुसार प्रथा, उपयोग आणि जे वातावरण आहे या विभिन्न स्टँडर्डच्या अनुपालनाची गरज या ठिकाणी निर्माण झाली. आणि त्यानंतर या उद्देशाने पुढे विथ द ऑब्जेक्टिव्ह ऑफ द इन्स्टिट्यूट ऑफ चार्टर्ड अकाउंट ऑफ इंडिया कॉन्स्टिट्यूट ऑफ द ऑडिटिंग प्रॅक्टिस कमिटी APS on September 17, 1982 to spearhead the new framework statement of standard auditing practice, ज्याला आपण SAPS and guidelines notes GNS inter alia to replace various chapter of the old omnibus statement of auditing practice issued in 1964. म्हणजे या माध्यमातून जे विभिन्न प्रकारचे जे ऑडिटिंग प्रोसेस जी कमिटी आहे या माध्यमातून 17 सप्टेंबर 1982 एक नवीन फ्रेमवर्क यामध्ये तयार केला गेला. त्याला आपण स्टँडर्ड ऑडिटिंग प्रॅक्टिस आणि गाईडलाईन नोट्स असं आपण म्हणतो. आणि यामध्ये रिप्लेस व्हेरियस चॅप्टर जे आहेत ते यामध्ये टाकण्यात आले. त्या माध्यमातून ओल्ड जी ऑमनिबस स्टेटमेंट ऑफ ऑडिटिंग प्रॅक्टिस आहे इशूड जी 1964 होती त्याच्यातल्या देखील घटनांचा यामध्ये विचार केला. पुढे इन जुलै 2002 द ऑडिटिंग प्रॅक्टिस कमिटी हॅज बीन कन्व्हर्टेड इनटू अन ऑडिट अँड ॲश्युरन्स स्टँडर्ड बोर्ड बाय द काउन्सिल ऑफ द इन्स्टिट्यूट टू बी द लाईन विथ द इंटरनॅशनल ट्रेंड. इंटरनॅशनल ट्रेंड यामध्ये आणण्यासाठी जुलै 2002 जी ऑडिटिंग प्रॅक्टिस कमिटी जी होती तिचं जे कन्व्हर्जन जे आहे ऑडिटिंग अँड ॲश्युरन्स स्टँडर्ड बोर्डमध्ये करण्यात आलं. यासाठी काउन्सिल ऑफ द इन्स्टिट्यूट टू बी इन लाईन विथ द इंटरनॅशनल ट्रेंड यामध्ये आणण्यासाठी तिचं कन्व्हर्जन यामध्ये केलं. अ सिग्निफिकंट स्टेप हॅज बीन टेकन एम्ड ब्रिंगिंग इन द डिझायर्ड ट्रान्सपरन्सी इन द वर्किंग ऑफ द ऑडिटिंग अँड ॲश्युरन्स स्टँडर्ड बोर्ड through participation of representative of various segment of the society and interest groups such as regulators, industries and academies. The nomenclature of SAPS has also been changed to auditing and assurance standard. या माध्यमातून जे विभिन्न प्रकारचे जे सिग्निफिकंट होते
हे आपल्या इंडियन अकाउंटिंग स्टँडर्ड बोर्डमध्ये आणणं व त्याचं ट्रान्सपरन्सीच्या माध्यमातून वर्किंग करणं आणि विभिन्न प्रकारच्या सिगमेंट ज्या विभिन्न सोसायटीसाठी रिप्रेझेंट केले जातात त्यामध्ये जे इंटरेस्टेड जे ग्रुप आहेत या ग्रुपला या ॲकॅडमिक ज्या रेग्युलेशन्स आहे या AASBच्या या माहिती करून देण्यासाठी AASG कमिटी जी आहे ऑडिट अँड अकाउंटिंग स्टँडर्ड कमिटी ही विभिन्न प्रकारचे नॉमी कल्चर जे आहेत हे SAPच्या माध्यमातून पुरवण्यासाठी या ठिकाणी वर्किंग करताना आपल्याला दिसून येते. यानंतर जो पुढचा जो भाग आहे आपण हा नेक्स्ट लेक्चरला कव्हर करूया. धन्यवाद.